गुरुवार दिनांक 1 जुलै रोजी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे हे भेंडा येथील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्यासमोर शेतकऱ्यांच्या समवेत उपोषणाला बसणार आहेत. दिनांक 29 जून रोजी नेवासा तालुक्यातल्या भेंडा येथील लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना येथे शेतकऱ्यांना ऊसासाठी 2800 रुपये भाव मिळावा यासाठी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी संचालक मंडळासोबत बैठक आयोजित केली होती. मात्र संचालक मंडळाच्या बैठकीत भाववाढीचा निर्णय न झाल्यानं गुरुवार दिनांक 1 जुलैला सकाळी 10 वाजता कारखान्याच्या गेटसमोर मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करण्यात येणार आहे. या आंदोलनात सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलंय. शेण असेल, इथेनॉल असेल किंवा डिस्टलरी म्हणून जो बाय प्रोडक्ट आहेत अल्कोहोल असेल, तर त्याचंही काय जे काय नफा आहे भारद्वाज कमिटीप्रमाणे त्या 50% शेतकऱ्यांना मिळावं आणि FRP असं मिळून आपल्याला साधारण 2800 रुपये भाव मिळावे की जेणेकरून जिल्ह्यामध्येही काही कारखान्यांनी 2625 रुपये भाव दिलेले आहेत आणि राज्यामध्ये काही शेतकरी काही कारखान्यांनी हा 3000 रुपयाच्या वर प्रतिटन हा भाव दिलेला आहे. मॅनेजमेंटशी ही सर्वस्तर चर्चा केली. मॅनेजमेंटच्या जे काय ढासाळ नियोजन आहे त्याचा परिणाम रिकव्हरीवरती होतो, त्याचा परिणाम ऊस तोडणीवरती होतो, त्याचा परिणाम हा अवंतर जो खर्च आहे तो वाढतो आणि याच्यामुळं शेतकऱ्यांना हा तोटा सहन करावा लागतो. आज कारखाना स्थापन होऊन आज 50 वर्ष झालेले आहे. आज कारखाना कर्जबाजारी आहे. आज जर 500 कोटी जर कर्ज कारखान्यावर असेल आणि जर देणं 1100 कोटी असेल तर निश्चितच याचा परिणाम शेतकऱ्यांवरती होत आहे. हे सगळं ह्या गोष्टी आम्ही निदर्शनात आणून दिल्या, परंतु याच्यावरती पुढेही मॅनेजमेंटनी ते मान्यही केलं नाही, कबूलही केलं नाही आणि भाव देण्यासंदर्भामध्ये डायरेक्ट चेअरमन साहेब म्हणतात की आम्हाला ते देताच येणार नाही. आमचं असं म्हणणं आहे की कुठंतरी काही शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्या मागणीवरती सहानुभूतीपूर्वक विचार करून आज तणामागं शेतकऱ्यांचा जो 500 ते 600 रुपये नुकसान होत आहे, आज शेतकरी राबतो रात्रंदिवस शेतीमध्ये राबतो आणि त्याला जर तणामागं जर 500-600 रुपये जर कमी भेटत असेल खूप मोठा अन्याय आहे. आज मोदी साहेबांनी साखर FRP लागू करून या निमित्ताने जे काय मागील 5 वर्षामध्ये फडणवीस सरकार होतं त्यावेळेस 2500 कमी 1 रुपयासुद्धा भेटला नाही. 2500 रुपये ज्यावेळेस भेटले त्यावेळेस साखर ही लॉक केली होती 3200 रुपयावरती. ह्यावर्षी साखर ही 3350 वरती लॉक केलेली आहे. तरी देखील जर 2100 रुपये भाव मिळत असेल तर मला असं वाटतं हे शेतकऱ्यांवरती अत्यंत मोठा अन्याय आहे. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी गुरुवारी आम्ही कारखान्याच्या गेटवरती उपोषण करणार आहोत. माझं सर्व ऊस उत्पादक सभासद बिगर सभासद सर्वांना विनंती आहे की आपण या उपोषणामध्ये सहभागी होऊन मॅनेजमेंटवरती दबाव आणून आपल्याला 2500 ते 2800 रुपये या दरम्यान भाव मिळावा यासाठी आपलं हे आंदोलन यशस्वी करावं, शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशीच ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. न्यूज रिपोर्टर मंगेश निकम, एसएन मीडिया, नेवासा.